अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. माझं नाव सेजल सत्यान परब. मी कॉमर्स स्ट्रीमला आहे. खरोखर आनंद होतोय. असं बोलण्यासारखं जास्त काही नाही आहे, पण मला आनंद होतोय. मी असं म्हणेन की कष्टाचं फळ मिळालं, पण असं टिपिकल असं वाटत नाही आहे काय सगळ्यांना वाटतं तसं. ठीक आहे, म्हणजे आनंद होतोय नक्कीच, पण तरी अभ्यास करताना काही अडचणी तुला आल्या? नाही, असं खूप अडचणी वगैरे नाही, कारण सवय होती अभ्यासाची, त्यामुळे एवढं बर्डन वगैरे असं कधीच काय वाटलं नाही. किती वेळ अभ्यास करायची, काय सब्जेक्ट? तसं फिक्स टाइम टेबल नव्हतं, म्हणजे खोटं वाटेल बरेच जणांना, पण खरोखर फिक्स टाइम टेबल नव्हतं. एक्झामच्या आधी उठायची सकाळी लवकर, कारण ते गरजेचं होतं बस. आणि तू एवढे 94 गुण मिळाले कणकवलीमध्ये, एक मुलगी म्हणून तू अव्वल आहेस, काय सांगतो? काही नाही, असं मुलगा मुलगी असं काय वेगळं वाटत नाही. सगळ्यांनी अभ्यास केला पाहिजे, केला तर मिळतील कोणालाही, असं काही डिफरन्स नाही. आई वडील तुझ्या अभ्यासामध्ये तुला नेहमी मदत करतात? हो हो, आई उठायची सकाळी आणि कधी कधी न सांगता पण उठायची मी, पण त्यांना जरा धक्का बसायचा का उठली आहे वगैरे. बाबांनी पण खूप फायनान्शियल हेल्प केली. आनंद आहे. काय इच्छा आहे तुझी पुढे शिकण्याची? मला CS करायचं आहे, कंपनी सेक्रेटरी. हो, ते आता सुरू केलं आहे मी. ऑलमोस्ट एक एक्झाम क्लिअर पण झाली आहे, आता पुढे होईल अशी आशा आहे. आज सर्व स्तरातून तुझं कौतुक होत आहे, कसं वाटतंय? आनंद होतोय, जास्त काही नाही, आनंद होतोय. तुझ्यासोबत आणि आताच्या सध्या युवा पिढीला तू काय सांगशील? काय नाही, असं अभ्यासाचं टेन्शन घेऊ नये. म्हणजे मी पण नाही घेतलेलं, खरं तर खोटं वाटेल, पण नाही घेतलेलं. टेन्शन घेऊ नये, मजा मस्ती पण करावी, पण अभ्यासाच्या वेळी अभ्यासच केला पाहिजे, हे पण तेवढंच खरं आहे. तुमची मुलगी आहे, आज ती कणकवलीमध्ये अव्वल नंबर आणले, काय सांग? सांगण्यासारखं असं काही नाही, अभ्यास महत्त्वाचा आहे. सेजलने 11वीपासूनच तयारी केलेली अभ्यासाची. पहाटे 3-3:30ला उठून तिचा अभ्यास असायचा. चालायचं, अभ्यास करणं गरजेचं आहे, मजा मस्ती पण आहे. पहाटे लवकर उठून अभ्यास करायची, तुम्ही तिला अभ्यासामध्ये काही मदत करायचा? नाही, फक्त केव्हा तरी उठवावं लागायचं, पण तिचं तीच म्हणजे स्वतःहूनच तिने सगळं केलं. आमचं असं काहीच नाही, फक्त फायनान्शियल सपोर्ट बाबांनी भरपूर केला. असं नक्कीच तुमच्या मुलीने कणकवली तालुक्यात अव्वल नंबर मिळवलेला आहे, तुम्ही देखील तिला खूप मदत केली आहे, काय सांगा? 100% करायची, त्याचे जास्त तिलाच मिळेल. आम्ही जास्त काहीतरी तसं केलं नाही, सपोर्ट केला आहे पूर्णपणे. तिचं तिने केलेलं आहे, त्याचं आम्ही फक्त मागून म्हणतो सपोर्ट तेवढा केलेला आहे. फार मोठा आम्ही काही केलं नाही. जास्तीत जास्त हिने आणि तिच्या आईचा जास्त आहे माझ्यापेक्षा. तुमची मुलगी कणकवली तालुक्यात अव्वल आणले, काय वाटतं तुम्हाला? अभिमान वाटतो. आमच्या नाव तिने म्हणजे मोठं केलं असं. हे जे परिवार आहे ते आज सेजलचे अभिनंदन करत आहे. आपण पाहतो की तिला पुष्पगुच्छ देऊन पुष्पगुच्छ देऊन आणि पेढा भरून अभिनंदन करत आहेत. तिचे आई वडील आणि तिचे पेढा भरवत आहेत आणि तिचं अभिनंदन करत आहेत. आपण ही लाईव्ह दृश्य आपल्या प्रेक्षकांना दाखवत आहोत. सेजल, तुझं अभिनंदन. आमच्या कोकणसाद लाईव्ह परिवाराकडून देखील तुझं अभिनंदन. तू उत्तरोत्तर प्रगती करावी हीच आमची तुला शुभेच्छा आहेत. तशाच पद्धतीने आपल्यासोबत कणकवलीतील एक विद्यार्थी देखील आहे ज्याने कणकवली मध्ये 82% गुण मिळवलेले आहेत. काय सांगेल तुला देखील आज 82% गुण मिळाले? मला आता फार आनंद होतोय,
खरं सांगायचं तर आनंद होतोय, पण एकीकडे दुःख वाटतंय की मी जेवढा प्रयत्न केला त्याच्यापेक्षा जरा कमी गुण मिळाले. आणि एकीकडे आनंद पण होतोय की कोणत्याही प्रकारचा क्लास किंवा बाहेर कोणाकडेही न जाता फक्त कॉलेजमध्ये शिकून स्वतःच्या प्रयत्नावर एवढे 82.50% मिळवले, त्याबद्दल मला अभिमान वाटतोय. तू अभ्यास करायचास, कशा पद्धतीने करायचास, काय सांगशील? अभ्यास म्हणजे बाकीची करतात तसा अभ्यास मी कधीच केला नाही. मी एकदम फ्री वागून जसं मला पटेल तसं तेव्हा अभ्यास करायचा, मनाला वाटेल तेव्हा खेळायचं वगैरे. तर आणि विशेष असा अभ्यास नाही, 4 तास जास्तीत जास्त अभ्यास करायचो, जास्त नाही. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.